नमस्कार, मी शुभा कोकणी फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे मालवणी सोलकढी। मालवणी सोलकढी ही एक विशेष चवदार आणि पाचक पाककृती आहे। याचे मुख्य घटक आहेत कोकम आणि नारळाचा रस। सहसा सोलकढी जेवणानंतर नुसतीच प्यावी किंवा शेवटच्या भातावर घ्यावी अशी पद्धत आहे। कोकणातील जवळपास सर्वच घरात सोलकढी दुपारच्या जेवणात करण्यात येते। तसेच कोकमातील घटक पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतात। त्यामुळे मांसाहारासारखे पचायला जड आणि चमचमीत पदार्थ खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास होऊ नये म्हणून सोलकढी पिणं नक्कीच फायदेशीर ठरतं। चला तर मग बघूया सोलकढी कशी तयार करायची ते। सोलकढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे जे खवून घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे, थोडेसे धने घेतलेत, आलं, हिरवी मिरची, त्यानंतर इथे लसूण घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि आहे कोकम आगळ। सगळ्यात पहिलं तर आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याचं एक एक करून दूध काढून घ्यायचं आहे। आता मी ते दूध काढून घेते। हे अशा पद्धतीने आपण बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि हे ह्या गाळणीमधून असं आपल्याला त्याची दूध काढून घ्यायचं आहे। आता मी काढून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते। या पद्धतीने असं त्याचं दूध काढून घ्यायचं आहे। आता मी सगळं दूध काढून घेते आणि पूर्ण सोलकढी झाली का मी तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीने आपण सगळं दूध तयार करून घेतलं आहे। आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोकम आगळ। जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल ना तर तुम्ही कोकमही घालू शकता। ती थोडा वेळ पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आणि मग नंतर ती चिरडून त्याचा रस काढायचा, तर तो कोकम आगळ तयार होतो। जर तसं नसेल, तुमच्याकडे जर आगळ नसेल तर आता हा आपल्या चवीप्रमाणे आंबटपणाप्रमाणे आपण आगळ त्यामध्ये घालून घ्यायचा आहे। आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ। चवीप्रमाणे मी हा एक छोटा चमचा मीठ घालून घेते आणि हे मिक्स करून घेते। आपली सोलकढी तयार आहे। आता मी तुम्हाला ग्लासमध्ये सर्व करून दाखवते। आपली सोलकढी तयार झाली आहे। सोलकढी हे कोकणातील एक प्रसिद्ध पेय असून कोकणातील प्रत्येक घरामध्ये संपूर्ण जेवणाचा बेत केल्यानंतर जिरवणी म्हणून सोलकढी केली जाते आणि खरी सोलकढी ही नारळाच्या दुधातच केली जात असली तरी कोकणात अत्यंत साध्यापणाने आणि कमी साहित्यात केली जाते। जर तुम्हाला अशा पद्धतीची पारंपरिक नारळाच्या दुधातली सोलकढी करायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।